अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। म्हणजे आज ज्यांनी विरोध केलाय त्यांनीच पत्र आपल्याला दिलंय, सगळ्यांना माहिती आहे। राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी यांनी यापूर्वीच समर्थनार्थ पत्र दिलेलं होतं केंद्र सरकारला, आणि आज राजापूरच्या इथल्या आमच्या अध्यक्षांनी पण सांगितलं, व्यापारी संघटनेच्या अध्यक्षांनी, हे का होणं आवश्यक आहे। मी राजापूरच्या सगळ्या जनतेला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी या देशातल्या अनेक रिफायनरी जाऊन त्या ठिकाणी बघितल्या आणि मच्छीमारी कशी होते, त्याच्यावर कसा परिणाम होत नाही, आपल्या आंबा बागायती कशा होतात त्याच्यावर परिणाम होत नाही, हे प्रत्यक्ष जाऊन त्यांनी बघितलं। म्हणून मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो। आणि त्याच्यानंतरच त्यांनी समर्थनार्थ या ठिकाणी जोरदार या परिसरात आवाज उठवला, आणि म्हणूनच आज कोकणी जनतेने या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे। आज सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, आपण सगळ्यांनी एक विचार करूया की सातत्याने शिवसेनेच्या पाठीमागे ही मंडळी राहिली होती, पण इथं एकही व्यवसाय या लोकांनी आतापर्यंत आणला नाही। या विभागाच्या खासदाराने एक प्रश्न आपण विचारला पाहिजे की राणेसाहेब तिकडे सीवर्ड सारखा मोठा प्रकल्प आणत होते, तिथे कुठलाही पर्यावरणाचा विषय नव्हता, तरी पण त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेने विरोध केला। आज सुद्धा नाणारच्या बाबतीत किंवा इथल्या बारसूच्या बाबतीत तीच भूमिका या ठिकाणी आज खासदार विनायक राऊत घेत आहेत। आणि म्हणून इथल्या युवकांनी युवतीने या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे। आपल्या ह्या संपूर्ण भागात जसं अतुलजीने सांगितलं की आज नोकरी धंद्याच्या निमित्ताने आपले सगळे लोक मुंबईत जातात, ठाण्यात जातात, पुण्यात जातात, कोल्हापुरात जातात, आमच्या सिंधुदुर्गवासी सगळे गोव्यात जातात। आज इथल्या तरुणांनी काय करायचं हा प्रश्न विनायक राऊतांना या ठिकाणी विचारलं पाहिजे, त्यांना जागोजागी घेराव घातले पाहिजे। त्यांचा प्रश्न, तुम्ही या ठिकाणी इतकी वर्ष तुम्हाला संधी दिली, तुम्ही काय केलं हे विचारलं पाहिजे। आणि याच भावनेतून आपण सगळ्यांनी एकत्र राहून हे कुठल्याही परिस्थितीत हा बारसूचा या ठिकाणी रिफायनरीचा प्रकल्प व्हायलाच पाहिजे, अशा प्रकारचे प्रयत्न सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या, कोकणच्या जनतेने या ठिकाणी घ्यायला पाहिजे। अशा प्रकारची विनंती आपल्याला मी या ठिकाणी करतो। ज्यावेळी तुम्ही हात माराल त्यावेळी आम्ही सगळी मंडळी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।